माझं नाव आहे महावीर बुगळे. कुठले तुम्ही? मी अहमदनगरवरून आलेलो महाराष्ट्रातनं. साईबाबांच्या धर्तीतून आलेलो आम्ही गोवा पाहण्यासाठी. कंपनीतर्फे आलो होतो. कलंगूटमध्ये राहिलो आम्ही. कंपनीचं जे हॉटेल आहे ली मेरिडियन म्हणून कंपनीने बुक केलं होतं आमचं हॉटेल. आम्ही तिथे राहिलो 2 दिवस. 24 तारखेला आम्ही चेक इन केलं. संध्याकाळी फिरायला म्हणून आम्ही कलंगूट परिसरामध्ये गेलो. जय आनंद हॉटेल आहे ते सर्कलचे तिथे, आणि तिथे एक पब आहे जे आता रिनोव्हेटचं काम चालू आहे. आता काय आमचे अहमदनगर जिल्हा जो आहे तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पब वगैरे तशी काही पद्धत वगैरे काहीच नाही आमच्या इकडे. कारण आमची जी भूमी आहे ती संतांची भूमी म्हणून मानलं जातं. पब माहिती नसल्यामुळे आम्ही फक्त तिथे बाहेरचे मुलं होते यूपी आणि बिहारचे आय थिंक असावेत असा आमचा म्हणजे संशय नाही. 100% तेच लोक होते. गोव्याचं लोक नव्हते ते. पण त्यांनी काय केलं, आम्हाला पब दाखवायला म्हणून नेलं. आम्ही बोललो आम्हाला काही नाही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे म्हणून. पण त्याच्यामध्ये नंतर मग मागणं आमच्या असे बॉडी बिल्डर आले 4-5. आम्हाला दोघांना पण त्यांनी ढकललं आतमध्ये त्यांच्या केबिनमध्ये, नाही का. केबिनमध्ये ढकललं. आमच्यासारखे आम्ही दोघेच नव्हतो, तसे आमच्यासारखे बरेच मुलं होते. म्हणजे 40 ते 50 मुलं होते. त्यांच्याकडे पैसे नसताना सुद्धा त्यांना मारहाण केली आणि फोन करून त्यांच्या खात्यावर पैसे मागून घेतले आणि ते पैसे त्यांनी त्यांच्या अकाउंटवरनं पण उकळवले. आता माझा कलिग जो होता हा गरीब आहे, म्हणजे माझ्यासोबत मी एकटाच येण्याऐवजी मी फक्त त्याला सोबत घेऊन आलेलो. त्यांचं नाव काय? याच्याकडं नाव काय त्यांचं? मोठ्याने सांग. अशोक भालेराव. याच्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. आणि मग माझा आणि त्याच्या दोघांचे पण मोबाईल त्यांनी हिसकून घेतले. आम्ही गुगल पेचा पासवर्ड देत नव्हतं तर आम्हाला परत त्यांनी मारहाण केली. तर मला कमरेला मार लागलेला आहे, मुक्का मार लागलेला आहे. तर माझं गोवा स्टेट पोलीस आणि गोव्याचं जे सरकार आहे बीजेपीचं सरकार, तर त्यांना होनेस्टली रिक्वेस्ट करतो सीएम साहेबांना किंवा जे प्रेसिडेंट ऑफ होम मिनिस्टर यांना पण मी रिक्वेस्ट करतो की महाराष्ट्रातनं जे म्हणजे महाराष्ट्र सोडा, महाराष्ट्र आणि कर्नाटकमधनं जे टुरिस्ट येतात तिथे अशा प्रकारे जर लूटमार होत असेल तर याच्यामध्ये 100% गोवा राज्याचं नाव खराब होईल. हे म्हणजे लोक कोण आहेत त्याचं आम्हाला माहिती नाही, पण याच्यामध्ये आम्ही पूर्ण दोषी गोवा गव्हर्नमेंटला दोषी ठरवतोय. कारण आम्ही महाराष्ट्रातला आज ठीक आहे गरीब लोक आलोत आम्ही. जर आता आम्ही अक्षरशः कलंगूटवरनं म्हापसापर्यंत आम्ही पायी आलो. आज आमच्याकडे अहमदनगरमध्ये जाण्यासाठी पैसे सुद्धा नाहीयेत. तर आम्हाला ते म्हणजे आम्ही दरवेळेस आल्यानंतर 2 व्हीलर घेत असतो इथं, जे 2 व्हीलर रेंटने वगैरे भेटतात. आणि प्रेसवाल्यांनी आम्हाला जाण्या येण्यासाठी 1000 रुपये आता दिलेत आम्हाला, आणि ते 1000 रुपये घेऊन आम्ही आता नगरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. पण आमची कळकळीची विनंती आहे की असा प्रकार म्हणजे गोवा टुरिझममध्ये घडायला नकोय. हे पण लोक गोवा, कर्नाटक, आंध्रा वगैरे हे सुद्धा लोक साईबाबांची जी शिर्डी आहे ते हजारो संख्येने भाविक येत असतात. आम्ही महाराष्ट्रीयन माणसं कुठल्याही प्रकारचा त्यांना कधीही त्रास देत नाही. पण फर्स्ट टाइम असं घडलंय गोव्यामध्ये की आमच्या पूर्ण अकाउंटवरनं पैसे काढून घेतले पण आणि मारहाण सुद्धा केली. ही चिंतेची बाब आहे गोवा गव्हर्नमेंटचं. साहेब आणि जे काही घडलंय ते मी म्हणजे त्यांनी माझा ऑनलाईन गुगल पेचा नंबर घेतला आणि ऑनलाईन वरनं त्यांनी माझे 30,000 रुपये काढून घेतले. मला एक सांगा, एवढी मोठी घटना घडली, तुम्ही पोलीस तक्रार का केली नाही? आता आम्हाला काय वाटलं, आम्ही पूर्णपणे घाबरलेलो होतो. आता आम्ही काय इथनं महाराष्ट्र आमचं जे सिटी आहे अहमदनगर ते इथनं आहे 600 किलोमीटर. आम्हाला 600 किलोमीटर प्रवास करून जायचंय परत त्यांनी जर आमच्या जर जीविताला जर आमच्या धोका जर निर्माण झाला तर ह्याला जबाबदार कोण? ह्याची जर जबाबदारी गोवा गव्हर्नमेंट जर घेत असेल तर आम्ही त्यांना भांडण्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंट आणि गोवा सीएम, गोवा होम मिनिस्टरचा जर आम्हाला सपोर्ट जर मिळत असेल तर आम्ही अवश्य अशा गोष्टी लिखित कंप्लेंट द्यायला सुद्धा आम्ही मागे पुढे पाहणार नाही. पण होतंय काय का म्हणजे पोलीस कंप्लेंट वगैरे करण्याऐवजी जर आम्हाला सीएम साहेबांनी किंवा होम मिनिस्टर साहेबांनी आम्हाला जर शब्द जर दिला म्हणजे आम्ही
शेवट बदनामी कोणत्या स्टेटची करणार तर गोवा स्टेटची आम्ही बदनामी करणार. ती करणारे युपी वाले असो या बिहार वाले असो. पोलिसांवर विश्वास नाही का तुमचा तो द्यायला सध्या तरी आता या क्षणी? अशी घटना घडल्यानंतर माझा गोवा पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे. हे सगळं कलंगूटमध्येच घडलं. कलंगूटमध्येच घडलं. अंदाजे किती पैसे तुमचे काढले गेले? 30,000 रुपये काढले गेले. माझं ते कंपनीचं अकाउंट होतं सर. माझ्या खात्यावरती बरेचसे पैसे होते पण त्यांनी आमच्या दोघांचं 30,000 रुपये काढून घेतले. त्याची काय ऑफर दिली होती तुम्हाला आतमध्ये? आतमध्ये काय बोलले का आम्हाला बोलले का पबमध्ये चला. पबमध्ये आम्हाला घेऊन गेले. तिथं डिस्को बार टाईपमध्ये चालू होतं. आम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होतो. परत त्यांनी आम्हाला बसवलं. मग ते बोलले की तुम्हाला आम्ही रशियन मुलगी देऊ, इंडियन मुलगी देऊ, त्याचे चार्जेस एवढे. म्हटलं आम्हाला काहीही नकोय. आम्हाला पण माता भगिनी आहेत. आम्ही सुद्धा मॅरिड आहोत. फक्त आम्हाला पब म्हणजे काय कन्सेप्ट आहे. तुम्ही अहमदनगरमध्ये या. तुम्हाला अहमदनगरमध्ये कुठेही पब किंवा डान्स बार वगैरे कुठेही तुम्हाला जाणवणार नाही. कारण ती अहमदनगर जी भूमी आहे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ही अहमदनगरमधील नेवासा तालुक्यामध्ये लिहिलेली आहे. त्याच्यानंतर शिर्डींचे साईबाबा त्यांची समाधी सुद्धा अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिर्डीमध्ये आहे. काय किंमत वगैरे मुलींची सांगितली होती तुम्हाला? तसं काही सांगितलं नाही त्यांनी. आम्ही नाही बोललो तर आम्हाला दोघांना पण ढकलून दिलं बेडवरती आणि माझ्या कमरेमध्ये लाथा घातल्या त्यांनी. असे आता काय आठवण घेऊन तुम्ही जाणार गोव्यावरून? गोव्यावर हीच आठवण घेऊन जाणार की गोवा पोलीस आणि गोवा मिनिस्टर ऑफ गोवा स्टेट आणि होम मिनिस्टर ऑफ गोवा स्टेट यांनी कृपया याच्यामध्ये लक्ष घालावं. ठीक आहे, हे आमच्यासोबत घडलं पण इथून पुढच्या लोकांसोबत परत घडलं नाही पाहिजे. जर घडलं तर आम्ही आता ही मीडियासमोर सांगतोय आणि हे आम्ही पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मीडियासमोर सुद्धा आम्ही जाणार आणि हे प्रूफ घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखवणार. आणि गोवामध्ये येण्याची परत इच्छा राहिलेली नाही. इच्छा नाही राहिली आणि आम्ही मित्रांना सुद्धा सजेस्ट करणार नाही. आणि पब आणि हा डान्स बार याच्यावरती गोवा गव्हर्नमेंटनी खूप कठोर पाऊल उचलावीत ही आमची विनंती आहे. अक्षरशः आम्हाला म्हणजे मी थोडीशी ओळख सांगितली. आनंद ट्रॅव्हल्स जे आहे म्हापसाच्या बस स्टँडमध्ये प्रत्येक टायमाला आम्ही त्यांच्याकडनं रेंट बाईक घेत असतो म्हणून आम्हाला त्यांनी सपोर्ट केला. त्याच्यानंतर इथे बरेचसे जे नवीन बस स्टँड जे आहे म्हापसामध्ये समीर ट्रॅव्हल्सवाल्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यांनी सुद्धा आम्हाला जाण्या येण्यासाठी पैसे दिलेत. आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर त्यांना अवश्य त्यांचे पैसे आम्ही परत पाठवू. हॉटेलचं नाव वगैरे काहीच माहिती नाही तुम्हाला? ते सर ऑलरेडी त्यांनी ब्लॅक पडदा लावलेला आहे बाहेरच्या बाजूनं. आणि बाहेरनं कसं काय होतं? कसं काय दिसण्यात होतं बाहेरनं काही दिसतच नव्हतं ना सर. त्यामुळे आम्ही आतमध्ये गेलो त्यांच्यावर विश्वास ठेवून. पण आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला माहिती नव्हतं की हा इन्सिडेंट आमच्यासोबत घडेल आणि आम्हाला पूर्ण पैसे काढून घेतले. लोकेशन सांग ना. चर्च होती लहान त्याच्या व्हाईट चर्च होते. तिथे जे आहे ना ते सर्कलच्या तिथून एक 100 ते 200 मीटरच्या अंतरावरती लगेच ते पब आहे. तिथे एक असं पत्र्याचं शेड वगैरे आहे. कॉमन स्टोअर जे राहतात ते कॉमन स्टोअरच्या एकदम शेजारी ते पब आहे. त्याच्यावरती ऍक्शन घ्यावं गोवा गव्हर्नमेंटनी ही विनंती आहे. कारण इथे मोदीजींचं सरकार आहे, बीजेपीचं सरकार आहे. मनोहर पर्रीकर साहेब म्हणजे मी खूप मानतो त्यांना. त्यामुळे आम्ही बीजेपीचं गव्हर्नमेंट आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. पण बाकी स्टेटमध्ये कुठेही महाराष्ट्र गव्हर्नमेंट सोडा, तुम्ही कर्नाटकमध्ये जरी गेलात किंवा आंध्रामध्ये जरी गेलात तरी तिथेही कुठल्याही प्रकारची फसवणूक होत. मार वगैरे लागलेला आहे कुठे? कमरेला मुक्का मार लागलेला आहे सर. दाखव. मुक्का आहे मार? हो, मुक्का मार लागलेला आहे. आणि हा जो मित्र आहे याला बीपी आणि शुगरचा त्रास आहे. म्हणजे एवढ्या आम्ही म्हणजे भयानक परिस्थितीमध्ये सापडलो होतो सर.